नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। कणकवलीतील हाय व्होल्टेज लढतीची जिल्हावासियांना उत्सुकता। भुईवावडा इथं पिसळलेल्या कुत्र्याकडून 5 जणांवर हल्ला आणि मल्टी स्पेशालिटीसाठी कृती समितीनं घेतली नगराध्यक्षांची भेट। आता पाहूया सविस्तर बातम्या। नगराध्यक्षा श्रद्धाराजे भोसले यांनी एका महिन्याचा कार्यकाळ पूर्ण केला असून या 30 दिवसांच्या कामकाजाबाबत विचारलं असता त्या काय म्हणाल्या पाहूयात। आमचा हे विचार होता की आता आम्ही नगरपालिकामध्ये बहुतेक 1 महिना झाला आहे आणि हे आमची जबाबदारी आहे की आम्ही सावंतवाडीचे लोकांना ज्यांनी आम्हाला निवडून आणलं आहे, भरभरून मतांनी खूप प्रेम आणि आशीर्वाद दिला आहे, तर आम्ही त्यांना एक अपडेट देऊया की आम्ही नगरपालिकामध्ये आले। आमचे सर्व नगरसेवक सेविका आम्ही आता 12ची टीम प्लस इन्क्लुडिंग टीम 13 झाली आहे आणि आम्ही एकदम चांगल्या पद्धतीने काम सुरू केलं आहे। तर आम्हाला फक्त सर्वांना सांगायचं होतं, एक अपडेट द्यायचं होतं की आता सावंतवाडीमध्ये काय परिस्थिती आहे, आम्ही काय काम सुरू केले आहे। कारण निवडणुकीच्या वेळी आम्ही खूप लोकांशी बोलले होते, चर्चा झाली होती आणि सर्वांनी आम्हाला त्यांचे प्रॉब्लेम सांगितले। आम्ही ते विसरले नाही आहे। हळूहळू सर्वांमध्ये सर्व टॉपिक्स आम्ही घेतले आहे आणि काम सुरू केलं आहे। पहिला तर आपण सर्वांना माहिती आहे की आम्ही स्वच्छता हे विषय घेतलं होतं, कारण हे माझं शिक्षण पण आहे की आपण आपला घर सफाई साफ ठेवणार, स्वच्छ ठेवणार तरच लक्ष्मी येणार। आम्हाला हेच इच्छा आहे की आपल्याकडे सावंतवाडीमध्ये जी आपली सुंदर नगरी आहे, खरोखरच एक सुंदर नगरीच्या पदनी राहायला पाहिजे। तर आम्हाला जे पण आम्ही विषय घेतले होते सगळे नगरसेवक सेविकाच्या खूप मदत होती। वॉर्ड वाईज आम्ही स्वच्छता घेतली आहे। आपण बघितलं आहे की नरेंद्र डोंगर, आपला मोती तलाव वॉकिंग पाथ आहे, बस स्टँड जेव्हा की खूप वर्ष झाले होते की त्याच्यावर कोणी लक्ष दिलं नव्हतं, ते पद्धतीने आम्ही स्वच्छता सुरू केली आहे। दत्तनगर कॉलनीमध्ये एक मोठा गार्डन होतं, ते जंगल झालं होतं, तर ते पद्धतीने आम्ही हळूहळू सगळे गार्डन एरियाज टार्गेट करणार आहे। मोठा विषय हे जे आहे, जे वॉटर पाईपलाईन्सचा आहे, गॅस पाईपलाईन्सचा आहे, आपण सर्वांना माहिती आहे की दोन्हीच्या कोऑर्डिनेशनमध्ये थोडं अडचणी होती। तर आम्ही थोडे दिवस काम थांबवलं होतं, कारण आम्ही दोन्ही कॉन्ट्रॅक्टर्सशी बोलले आणि आज आम्ही CEO साहेबांशी पण बोलले। आम्ही एक सुंदर प्लॅन क्रिएट केला आहे की आपले लोकांना, नागरिकांना ते कोणतरी अडचणी नाही होत पाहिजे। कारण वॉटर पाईपलाईन्समध्ये थोडी गोष्टी असं झाली होती की वॉटर पाईपलाईन्स आपले तुटले होते, पण लवकरात लवकर आम्ही कॉन्ट्रॅक्टरशी बोलले, आम्ही सोल्युशन काढून घेतलं आहे आणि लवकरात लवकर आपण काम सुरू करूया। आमची हे इच्छा आहे की सावंतवाडीची जे पाणीची इश्यूज आहेत आता 1 वर्षमध्ये ते सॉल्व्ह केले पाहिजे। मी सर्वांना नम्र विनंती करते की हे टाईम जेव्हा गॅस आणि वॉटर पाईपलाईनचं काम सुरू आहे, थोडी अडचणी थोडे महिने होणार, पण त्याच्यानंतर सावंतवाडीमध्ये पाणी आणि गॅस लाईनचे प्रॉब्लेम्स आम्ही सॉल्व्ह करून दाखवूया। कारण गॅस पाईपलाईन्स पण लावले तर सिलेंडरचे खर्च नसणार आणि घरोघरी ते बेसिक आपले लाईफस्टाईल प्रॉब्लेम्स जे असते ते सॉल्व्ह होणार। तेच पद्धतीने आम्ही कचरा डेपो त्याच्यावर लक्ष घालत आहे, कसं आपण कचरा कलेक्शन करणार। आणि आपण आता आज कचरा डेपोमध्ये जाऊन बघितलं तर आपण बघणार की सगळ्यांचा बायफर्केशन झाला आहे। आम्ही पहिला तरी हे काम केलं ऑफिसमध्ये येऊन की सगळ्यांचा अभ्यास केला, कसं आपण कचरा कलेक्ट करत आहे, काय पद्धतीने रिसायकल प्रोडक्ट्स होत आहेत। तर आता आपण कचरा डेपोना व्हिजिट केलं तर कार्डबोर्ड सगळे एकत्र आहे, वॉटर बॉटल्स, ग्लास वॉटर बॉटल्स एक ठिकाणी आहे, एक ठिकाणी सगळे लेदरचे प्रोडक्ट्स जेव्हा की आपले बॅग्स असतील ते सगळे एक ठिकाणी ठेवले आहे। कोकोनट जे आपण नारळचा वापर जास्ती असते ते एक पद्धतीने आम्ही वेगळं ठेवलं आहे, कारण ते बघितलं गेलं तर इन्फ्लॅमेबल प्रोडक्ट्समध्ये येते।
तेच पद्धतीने आम्ही जे पण काम आता नगरपालिकामध्ये घेतलं आहे सगळं आम्ही अभ्यास केला आहे. मोठा विषय आपला माहिती आहे हॉस्पिटलचा विषय आहे. तर आम्ही डॉक्टरशी पण बोलले, इकडचे सावंतवाडीचे डॉक्टर्सशी आम्ही बोलले, त्यांची काय परिस्थिती आहे ते आम्ही समजून घेतली आहे. आता महत्त्वाचा विषय ते आहे की आपण आपली जे सर्व्हिसेस आहेत आता कॉटेज हॉस्पिटलना आपण कसं चांगल्या पद्धतीने उभा करूया, कारण कॉटेज हॉस्पिटलमध्ये पण खूप प्रॉब्लेम्स आहे, जेव्हा की मशीन मेंटेनन्स कमी आहे, रिपोर्टिंग बरोबर होत नाही. डॉक्टर्सना आपण सावंतवाडीमध्ये आणलं, त्यांच्यासाठी राहायची जागा नाही आहे, टॉयलेट्स नाही आहे. तर ते विषयावर आमचं काम सुरू आहे की कसं आपण लवकरात लवकर महिलांसाठी जे त्यांची डिलिव्हरीसाठी त्यांना प्रॉब्लेम्स होत आहे, आपले बेसिक ट्रीटमेंट जेव्हा की कोणाला फ्रॅक्चर झाला, जॉन्डिस झाला, ते आपण कसं पद्धतीने लवकरात लवकर ते कॉटेज हॉस्पिटलमध्ये आलं तर ते विषय कसं सॉल्व्ह होऊ शकते त्याच्यावर काम सुरू आहे. आणि जेव्हा की कोणी पण विचारलं की मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलच्या काय, तर ते आम्ही मुख्यमंत्रीजी, पालकमंत्रीजी आणि आरोग्य मिनिस्टरशी बोलूनच आम्ही पुढे जाणार आहे. बाळंतपणासाठी काही दिवस रजेवर जाणार आहे. आई होण्याचा क्षण महिलेच्या जीवनातील सुवर्ण क्षण असतो. गरोदर असतानाही निवडणूक लढवली, घरोघरी जाऊन लोकांना भेटले. आजही स्वतःच्या आरोग्यापेक्षा जनतेसाठी त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी पुढाकार घेतला. सर्वांनी चांगला पाठिंबा दिला, भरघोस मतांनी विजयी केलं. निवडणुकीत दिलेली सर्व आश्वासनं पूर्ण करण्यासाठी माझा भर राहणार. 9व्या महिन्यात देखील मी कार्यरत राहणार. थोडे दिवस नसले तरी ऑनलाईन यंत्रणेद्वारे सहकाऱ्यांच्या प्रशासनाच्या संपर्कात असेन. शहराच्या समस्या सोडवणं हीच माझी प्राथमिकता असून माझी जबाबदारी पूर्णपणे पार पाडेन असा विश्वास नगराध्यक्षा युवराजनी श्रद्धाराजे भोसले यांनी व्यक्त केला आहे. मी माझी मटर्निटी लीवसाठी जाणार आहे थोडे दिवस. पण मी सर्वांना हे फक्त म्हणेल की मी जेव्हा 7वे महिने प्रेग्नंट होते तेव्हा पण मी निवडणुकीच्या वेळी घरोघरून जाऊन लोकांची भेट दिली आहे. आपल्या घरी आई असतील, बहीण असतील, आपली मिसेस असतील, त्यांना माहिती आहे की हे एक महिलांसाठी खूप कष्टाचा टाईम असते. त्यांना त्याच्या हेल्थचा ध्यान ठेवायला लागतो. त्याच्यामध्ये पण मी माझ्या हेल्थवर लक्ष देऊ नये, पण माझे सावंतवाडीच्या लोकांसाठी मला जे करायचं होतं त्याच्यासाठी मी घरोघरून गेले आहे. आमच्यासोबत कोणी पण असू दे, सगळ्यांना माहिती होतं आणि सगळ्यांना मला खूप सपोर्ट दिलं की मॅडम आपण काळजी घ्या, इथे नको येऊ, तिथे नको येऊ. पण मी सर्वांना फक्त हे म्हणेन की ते माझी जिद होती सावंतवाडीना एक चांगली जागा करायला. आज पण ते आहे आणि निवडणुकीच्या नंतर आपण आम्हाला भरभरून मत देऊन विजय केले आहे, ते मी विसरणार नाही. आम्ही लवकरात लवकर काम सुरू केले आहे. आता मी माझ्या 9वा महिन्यामध्ये आहे, तरी पण आम्ही स्वच्छता अभियान घेतलं आहे. सगळं काम कुठे पण कोणी पण आम्हाला कुठे पण बोलवलं आहे, आम्ही गेले आहे. हेच पद्धतीने आम्ही पुढे पण काम करूया. मी थोडे दिवस नसणार हे मला माहिती आहे, पण आज आपण बघत आहे आमची टीम किती स्ट्रॉंग आहे. आमचे सर्व नगरसेवक, सेविका, उपनगराध्यक्ष आहे, ते सगळं जबाबदारी घेतील. आणि असं नाही आहे की मी थोडे दिवस नाही आहे तर मी हे विसरणार आहे. ऑलवेज मी कॉन्टॅक्टमध्ये राहणार. दर 2 दिवसांनी 3 दिवसांनी आमची मीटिंग्स असणार ऑनलाईन. आता ऑनलाईन टेक्नॉलॉजी इतकी सुंदर झाली आहे की जेव्हा पण कधी पण आपली मीटिंग्स असणार मी त्याच्यावर उपस्थित राहणार आहे आणि सगळ्यांच्या ते मला अपडेट देणार आहे. मी सर्व लोकांना फक्त ते म्हणेन, आपण हे आमच्यासाठी, आमच्या राजघराण्यासाठी हे बाळक एक आशीर्वाद आहे आणि आम्ही खूप उत्सुक आहे. मी लवकरात लवकर परत येणार आणि असं नाही की आता बाळक आमच्या माझ्यासाठी तर हे मोठा आशीर्वाद आहे, पण हे मी काम माझ्या कुठेतरी पुढे पाठीमागे जाणार असं नाही आहे. माझ्या पाठी एकदम चांगलं सपोर्ट आहे. राणीसाहेब आहे, राजेसाहेब आहे, युवराजचा सपोर्ट आहे. मी घरचं काम पण करू शकते, पर्यटन पण करू शकते, बिझनेस तर माझा सुरूच आहे. आणि नगरपालिकामध्ये आज जे मी आले आहे ते मी लोकांची जबाबदारी घेऊन आले आहे, ते मी विसरणार नाही आहे. तर मी फक्त सर्वांना ते म्हणेन की आपला आशीर्वाद द्या, आपला प्रेम द्या
आम्हाला समजून घ्या आणि आम्ही लवकरात लवकर परत येऊ. मी आपल्याला खरं सांगते की जेव्हा पॉलिटिक्सचा अजेंडा आहे ते माझा विषय नव्हता, पण नगरपालिका पॉलिटिक्स नाही आहे, ते आपल्या लोकांच्या कामासाठी आम्ही आले आहे. आम्ही बरेपैकी लोकांना भेटले आहे, त्यांचा विषय समजून घेतला आहे. आम्ही नगरपालिका ऑफिसमध्ये बसले, फर्स्ट डेपर्यंत लोक खूप आम्हाला प्रेम दिला आहे, त्यांचे विषय सांगितला आहे. सगळे जे आम्ही विषय इमिडिएटली सॉल्व्ह करू शकले आम्ही केले आहे. आणि जेव्हा आम्हाला आता माझा अभ्यास सुरू आहे की आता सावंतवाडीसाठी काय काय निधी आली आहे, काय आपण प्रोजेक्ट्स करू शकते, ऑन गोईंग प्रोजेक्ट्स काय आहे, जेव्हा की व्हेजिटेबल मार्केट आहे, मटन मार्केट आहे, कसं चांगल्या पद्धतीने आपण ते पुढे जाऊ शकते. ते सगळं ऐकून आम्हाला पण बरं वाटते की सावंतवाडीमध्ये आपण हे सगळं प्रगती करू शकणार आहे. तर आता तर फक्त 1 महिना झाले आहे, बाकीच्या पूर्ण 5 वर्ष आमच्यासाठी आहे. आणि खरं सांगू तर मी खूप उत्सुक आहे. आय एम सुपर एक्सायटेड की आपण सावंतवाडीच्या कायापालट करून कसं दाखवणार आहे लोकांना. पुढच्या 5 वर्षमध्ये ते सगळं लोक बघतील. भाजपात निष्ठेनं काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना नेहमीच संधी दिली जाते. माझ्यासारख्या एका छोट्याशा कार्यकर्त्यावर पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी विश्वास टाकून मला उमेदवारीची संधी दिली, याबद्दल मी त्यांचा मनपूर्वक आभारी आहे, असं मत कोलगाव जिल्हा परिषद मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार महेश सारंग यांनी व्यक्त केला. भारतीय जनता पार्टीने आज मला उमेदवारी अर्ज दिलेला आहे. आज ही कार्यकर्त्यांची पार्टी आहे, त्यामुळे जो खरा काम करत असणारा कार्यकर्त्याला ह्याला भारतीय जनता पार्टीने न्याय दिला आहे. मी भारतीय जनता पार्टीचा छोटा कार्यकर्ता आहे आणि आज जवळपास आपले सर्व या सावंतवाडी विधानसभेमधील जे महायुतीमध्ये जे आपल्याला उमेदवार मिळालेले आहेत ते सर्वांच्या थोड्या वेळात आपल्या तुमच्या सर्व पत्रकारांकडे सर्वांची नावं येणारच आहेत. त्याचबरोबर आज आपले प्रदेशाध्यक्ष सन्माननीय चव्हाणसाहेब, आपले खासदार राणेसाहेब, पालकमंत्री आपले नितेश राणेसाहेब, या सर्वांच्या नेतृत्वाखाली या निवडणूक आपण लढणार आहोत. आणि इकडचे जे महायुतीला आपण जे उमेदवार आपल्याला मिळालेले आहेत आणि कमाल निशाणीला जेवढे उमेदवार आज मिळालेले आहेत ते सर्व उमेदवार आज विकासाच्या ह्या एका जोरावर निवडून येणार आहे, या तुम्हाला मी सर्वांमध्ये खात्री देतो. उपजिल्हा रुग्णालयातील रिक्त पदे भरण्यासाठी आणि महिला रुग्णांच्या समस्या सोडवण्यासाठी पालकमंत्र्यांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांशी चर्चा सुरू आहे. सावंतवाडीत लवकरच मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल उभारण्याबाबत सकारात्मक निर्णय घेतला जाईल, अशी माहिती नगराध्यक्षा युवराजनी श्रद्धाराजे भोसले यांनी दिली आहे. ऑलरेडी पालकमंत्रीशी बोलले आहे, ते त्यांच्या लक्ष सावंतवाडीमध्ये बरेपैकी आहे. आम्ही मुख्यमंत्रीशी बोलणार आहे, आरोग्यमंत्रीशी पण बोलणार आहे. आणि जेव्हा की त्यांना प्रॉमिस केलेलं की इथे डॉक्टर्स येईल, ते त्याचा प्रयत्न सुरू आहे. पण हे सगळ्यांना आता आम्हाला ऑफिसमध्ये आले 25 दिवस झाले आहे. हे हळूहळू होणार, कारण त्याच्यासाठी सगळे प्रयत्न आणि अरेंजमेंट्स करावं लागणार डॉक्टर्सना इथे आणायला. तर ते आमच्या सुरू आहे. मोठा विषय आपला माहिती आहे हॉस्पिटलचा विषय आहे. तर आम्ही डॉक्टरशी पण बोलले, इकडचे सावंतवाडीचे डॉक्टर्सशी आम्ही बोलले, त्यांची काय परिस्थिती आहे ते आम्ही समजून घेतली आहे. आता महत्त्वाचा विषय ते आहे की आपण आपली जे सर्व्हिसेस आहे, आता कॉटेज हॉस्पिटलना आपण कसं चांगल्या पद्धतीने उभा करूया. कारण कॉटेज हॉस्पिटलमध्ये पण खूप प्रॉब्लेम्स आहे, जेव्हा की मशीन मेंटेनन्स कमी आहे, रिपोर्टिंग बरोबर होत नाही. डॉक्टर्सना आपण सावंतवाडीमध्ये आणलं, त्यांच्यासाठी राहायची जागा नाही आहे, टॉयलेट्स नाही आहे. तर ते विषयावर आमचं काम सुरू आहे की कसं आपण लवकरात लवकर महिलांसाठी जे त्यांची डिलिव्हरीसाठी त्यांना प्रॉब्लेम्स होत आहे, आपले बेसिक ट्रीटमेंट जेव्हा की कोणाला फ्रॅक्चर झाला, जॉन्डिस झाला, ते आपण कसं पद्धतीने लवकरात लवकर ते कॉटेज हॉस्पिटलमध्ये आलं तर ते विषय कसं सॉल्व्ह होऊ शकते त्याच्यावर काम सुरू आहे. आणि जेव्हा की कोणी पण विचारलं की मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलच्या काय, तर ते आम्ही मुख्यमंत्रीजी, पालकमंत्रीजी आणि आरोग्य मिनिस्टरशी बोलूनच आम्ही पुढे जाणार आहे. मोठा विषय आपला माहिती आहे हॉस्पिटलचा विषय आहे. तर आम्ही डॉक्टरशी पण बोलले, इकडचे सावंतवाडीचे डॉक्टर्सशी आम्ही बोलले, त्यांची काय परिस्थिती आहे ते आम्ही समजून घेतली आहे.
आता महत्त्वाचा विषय ते आहे की आपण आपली जे सर्व्हिसेस आहेत आता कॉटेज हॉस्पिटलना आपण कसं चांगल्या पद्धतीने उभा करूया, कारण कॉटेज हॉस्पिटलमध्ये पण खूप प्रॉब्लेम्स आहे, जेव्हा की मशीन मेंटेनन्स कमी आहे, रिपोर्टिंग बरोबर होत नाही. डॉक्टर्सना आपण सावंतवाडीमध्ये आणलं, त्यांच्यासाठी राहायची जागा नाही आहे, टॉयलेट्स नाही आहे. तर ते विषयावर आमचं काम सुरू आहे की कसं आपण लवकरात लवकर महिलांसाठी जे त्यांची डिलिव्हरीसाठी त्यांना प्रॉब्लेम्स होत आहे, आपले बेसिक ट्रीटमेंट जेव्हा की कोणाला फ्रॅक्चर झाला, जॉन्डिस झाला, ते आपण कसं पद्धतीने लवकरात लवकर ते कॉटेज हॉस्पिटलमध्ये आलं तर ते विषय कसं सॉल्व्ह होऊ शकते त्याच्यावर काम सुरू आहे. आणि जेव्हा की कोणी पण विचारलं की मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलच्या काय, तर ते आम्ही मुख्यमंत्रीजी, पालकमंत्रीजी आणि आरोग्य मिनिस्टरशी बोलूनच आम्ही पुढे जाणार आहे. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली आहे. सिंधुदुर्गात निवडणुका म्हटलं की अर्थातच सर्वांचं लक्ष असतं ते कणकवली तालुक्याकडे. सर्वाधिक राजकीय धुमाकूळ आणि हाय व्होल्टेज लढती याच तालुक्यामध्ये असतात. यावेळी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगानं कणकवली तालुक्याचं चित्र नेमकं काय आहे याविषयी चर्चा केली आहे आमचे प्रतिनिधी उमेश बुचटे यांनी. आमचे प्रतिनिधी स्वप्नील वरवडेकर यांच्याशी पाहूयात. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक ही 8 वर्षानंतर जाहीर झालेली आहे. आपण कणकवली तालुक्यात आहोत. कणकवली तालुक्याची 8 जिल्हा परिषद आहेत आणि 16 पंचायत समिती आहेत आणि याच अनुषंगाने कणकवलीत नेमकी काय आहे राजकीय परिस्थिती सध्याची आपण जाणून घेणार आहोत. आमचे या संबंधित प्रतिनिधी आहेत स्वप्नील वरवडेकर, यांच्याकडून जाणून घेऊ. स्वप्नीलजी नमस्कार. नमस्कार. विशेष म्हणजे कणकवली हे राजकीय केंद्रबिंदू आहे. कणकवली म्हटलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्याचं आहे आणि याच कणकवलीमध्ये जिल्हा परिषदचे दिग्गज उमेदवार या निवडणुकीत असतात आणि त्यानंतर मग याच मतदारसंघातले हे जिल्हा परिषद अध्यक्ष देखील झालेले आहेत. एकंदरीत सध्याची परिस्थिती काय आहे या कणकवली पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेत काय सांगाल? कणकवली तालुक्याचा जर विचार केला तर कणकवली हा जो असा तालुका आहे जो कायमच नारायण राणेंच्या सदैव पाठीशी राहिला आहे. 1992 साली या सिंधुदुर्गची जिल्हा परिषदेची पहिली निवडणूक झाली होती. त्या निवडणुकीचा अपवाद सोडला तर 1997 पासून सिंधुदुर्गची जिल्हा परिषद ही कायमच नारायण राणेंच्या ताब्यामध्ये आहे. मग नारायण राणे कधी काँग्रेसमध्ये होते, तत्पूर्वी कधी शिवसेनेमध्ये होते, त्यानंतर भाजपमध्ये आहेत. नारायण राणे ज्या पक्षामध्ये होते त्या पक्षाच्या ताब्यामध्ये ही जिल्हा परिषद गेलेली आहे आणि नारायण राणेंच्या ताब्यामध्ये ही जिल्हा परिषद जेव्हा जेव्हा राहिली आहे त्याच्यामध्ये कणकवली तालुक्याचा वाटा हा अर्थातच सर्वाधिक मोठा आहे. 1997च्या सुमारास ही कणकवली तालुक्याची पंचायत समिती आणि त्या अंतर्गत असणारे सर्व जिल्हा परिषद मतदारसंघ हे त्यावेळेच्या नारायण राणे यांच्या शिवसेनेच्या ताब्यामध्ये आले होते. त्याच्यानंतर साधारण 2002च्या सुमारास जिल्हा परिषदेची निवडणूक झाली होती. त्यावेळीसुद्धा या कणकवली तालुक्याने नारायण राणे यांच्या तेव्हाच्या शिवसेनेला साथ दिली होती. पुढे 2007ची जिल्हा परिषद असेल, 2013चा जो काळ होता तो वास्तविक जिल्हा परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने राणेंसाठी तसा काहीसा कठीण होता. मात्र हा कणकवली तालुका होता जो नारायण राणेंच्या पूर्णपणे पाठीशी राहिला होता. कणकवली तालुक्यातील जे 8 जिल्हा परिषद मतदारसंघ आहेत ते 8 पैकी 8 जिल्हा परिषद मतदारसंघ त्यावेळी नारायण राणेंच्या त्यावेळेच्या काँग्रेसने जिंकले होते. नारायण राणे हे त्यावेळी काँग्रेसमध्ये होते. दुसऱ्या बाजूला त्यावेळी जे 16 पंचायत समिती मतदारसंघ आहेत, 16 पैकी तब्बल 15 पंचायत समिती मतदारसंघ जे त्यावेळी काँग्रेसने जिंकले होते. 2017मध्ये ज्यावेळी जिल्हा परिषद निवडणूक झाली तेव्हाही नारायण राणे काँग्रेसतर्फेच लढले होते. त्यावेळेचं तो वैशिष्ट्य असं आहे, पंचायत समितीच्या सर्व 16च्या 16 जागा आणि जिल्हा परिषदेच्या सर्व 8च्या 8 जागा ह्या त्यावेळी काँग्रेसने जिंकल्या होत्या, ज्या नारायण राणेंच्या नेतृत्वाखालची काँग्रेस त्यावेळी कार्यरत होती. आता पुन्हा इकडे प्रश्न असा आहे की यावेळच्या निवडणुकीमध्ये काय होणार. मी एक सांगतो की 8 वर्षानंतर ही निवडणूक होते एकंदरीत आणि उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आता 1 दिवस शिल्लक आहे, अवघा 1 दिवस शिल्लक आहे. एकंदरीत एवढा काय वेळ लागतोय एकंदरीत काय दोन्ही बलाढ्य पक्ष आहेत. गमत अशी आहे, साधारणपणे भाजप आणि शिवसेना यांची युती काही दिवसापूर्वी जाहीर झाली आहे. वास्तविक मध्यंतरी आपण कणकवली नगरपंचायतीच्या निवडणुका कव्हर केल्या होत्या. कणकवली नगरपंचायत निवडणूक असेल किंवा त्यावेळेच्या जिल्ह्यातील आता झालेल्या नगरपरिषद निवडणुका असेल, 4 निवडणुका होऊन गेल्या होत्या. तिथे भाजप आणि शिंदेची शिवसेना हे सत्तेतील 2 पक्ष समोरासमोर लढले होते. अर्थात त्याचे परिणाम भलेही 4ही ज्या नगरपालिका आहेत त्या 2 गेल्या आहेत शिंदेच्या शिवसेनेकडे, 1 गेली आहे भाजपकडे, 1 गेली आहे कणकवली शहर विकास आघाडीकडे. अर्थातच विरोधकांच्या हाती भलेही काही लागलं नसलं तरी एकंदर निकाल बघितला तर कुठेतरी सत्ताधाऱ्यांनी काहीसा फटका सहन करावा लागला होता. कदाचित याच अनुषंगाने भाजप आणि शिंदेची शिवसेना हे दोन्ही पक्ष ज्यांच्या आता जिल्हा परिषद निवडणुकीसाठी आघाडी झाली आहे, आता युती झाली आहे. अर्थातच आता युती झाल्याच्या नंतर या दोन्ही पक्षांमध्ये उमेदवारांची संख्या मोठी आहे.
अर्थातच झालं असं आहे की कुठल्या मतदारसंघामध्ये नेमके कुठले उमेदवार द्यायचे. दुसऱ्या बाजूला भलेही त्यांच्यामध्ये काहीतरी ॲडजस्टमेंट झाली असेल की या जागा भाजपला सोडायच्या आहेत, या जागा शिंदे शिवसेनेला सोडायच्या आहेत, पण त्या नेमक्या कुठल्या जागा त्याचाही प्रश्न आहे. हेच कारण आहे की उमेदवार जाहीर व्हायला थोडासा विलंब लागतो आहे. हो, पण नेमक्या लढती या कोणत्या महत्त्वाच्या असतील, या मतदारसंघातील नेमक्या लढती कोणत्या महत्त्वाच्या असतील, काय सांगा त्याबद्दल? अनेक लढतींची उत्सुकता आहे. स्पेशली मी मुद्दाम इथे उल्लेख करेन, कणकवली तालुक्यामध्ये नाटळ आणि हरकुळ बुद्रुक हे जे 2 जिल्हा परिषदेचे मतदारसंघ आहेत ते खुल्या प्रवर्गासाठी राखीव आहेत. बरोबर. हां, साहजिकच या दोन्ही ठिकाणी इच्छुकांची संख्या मोठी असणारच आहे. पण या दोन्ही मतदारसंघाचं एक वैशिष्ट्य सांगायचं आहे. नाटळ जिल्हा परिषद मतदारसंघ आहे. हा मतदारसंघ जे भाजपमध्ये असणारे संदेश उर्फ गोट्या सावंत हे वर्षानुवर्ष त्या मतदारसंघावरती वर्चस्व राखून आहेत. गोट्या सावंत तिथून बऱ्याच वेळा जिल्हा परिषद सदस्य होते. त्यांच्या पत्नी संजना सावंत यासुद्धा तिथून जिल्हा परिषद सदस्य झालेल्या आहेत. विशेष म्हणजे गोट्या सावंत आणि संजना सावंत हे जे दाम्पत्य आहे यांनी जिल्हा परिषदेचं अध्यक्षपदही भूषवलेलं आहे. पुन्हा एकदा हा मतदारसंघ खुल्या प्रवर्गासाठी राखीव असल्यामुळे तिथून अर्थातच गोट्या सावंत आणि संजना सावंत या उत्सुक आहेत. आणि त्यांचं एकंदर प्राबल्य लक्षात घेतलं तर त्यांच्यासमोर विरोधी पक्ष जे आहेत, म्हणजे ठाकरेंची शिवसेना असेल, शरद पवारांची राष्ट्रवादी असेल किंवा काँग्रेस पक्ष असेल किंवा महाविकास आघाडी असेल, हे नेमका कोणता उमेदवार देतात हे पाहणं औत्सुक्याचं आहे. आणि सर्वाधिक जी मोठी उत्सुकता आहे ती हरकुळ बुद्रुक या मतदारसंघाची. कारण याचं वैशिष्ट्य असं आहे, हरकुळ बुद्रुक हा जो मतदारसंघ आहे त्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष, जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष सतीश सावंत यांनी अनेक वेळा केलेलं आहे. मी 2च मिनिटं थांबवतो. सतीश सावंत यांचं नाव पुढे आलं, पण नेमके या सतीश सावंत या प्रक्रियेत कुठे दिसतच नाही आहेत. नेहमी त्यांनी आपली भूमिका देखील कुठली जाहीर केली नाही आहे. कुठला उमेदवारी अर्ज कुठल्या सदस्यपदातून भरणार, हरकुळ भरणार, नाटळ भरणार, हे काय जाहीर केलं? काय नेमकं रणनीती असेल यांची? वास्तविक आता याविषयी अधिक बोलावं लागेल. सतीश सावंत हे हरकुळ बुद्रुक मतदारसंघातून अनेक वेळा निवडून आलेले आहेत. त्याच्यानंतर काही मला वाटतं त्या मतदारसंघामध्ये आरक्षण पडलं होतं. त्याच्यामुळे त्यांना कणकवली तालुका सोडून नजीकचा जो कुडाळ तालुका आहे तिथल्या आंबरड जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये ते गेले होते, तिकडून निवडूनही आले होते. नंतरच्या काळामध्ये त्यांनी विधानसभा निवडणूकही लढवली होती. त्याच्यामुळे सध्या ते जिल्हा परिषद निवडणुकीसाठी उत्सुक आहेत की नाहीत याविषयी अद्याप त्यांनीही भाष्य केलेलं नाही आहे. कोकण सात लाईव्हच्या माध्यमातून आपण त्यांनी विचारणा करण्याचा प्रयत्नही केला होता, मात्र त्यांनी अद्याप म्हणजे आपण लढवणारच नाही असंही जाहीर केलेलं नाही. त्याच्यामुळे साहजिकच प्रश्न पडतो, सतीश सावंत ही निवडणूक लढवणार आहेत की नाहीत. मात्र सतीश सावंत यांनी हरकुळ बुद्रुक मतदारसंघामधून निवडणूक लढवली तर या मतदारसंघामध्ये एक मोठी चुरस पाहायला मिळणार आहे. कारण सतीश सावंत यांचं हरकुळ बुद्रुक मतदारसंघावरती एक मोठं प्राबल्य आहे. अनेकदा त्यांनी त्याचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. आता गंमत अशी आहे, दुसऱ्या बाजूला सतीश सावंत ज्यांनी साधारणपणे 2019 विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान नारायण राणे यांची साथ सोडली होती आणि त्यानंतर ते शिवसेना पक्षामध्ये गेले होते आणि सध्या ते उभाटा शिवसेना पक्षामध्ये कार्यरत आहेत. वास्तविक सतीश सावंत ज्यावेळी बाहेर पडले त्यावेळी प्रश्न होता की हरकुळ बुद्रुक मतदारसंघ जो आहे तो मतदारसंघ राणेंच्या वतीनं कोण राखणार. त्यावेळी त्या मतदारसंघामध्ये गोट्या सावंत त्या रिंगणामध्ये उतरले होते. गोट्या सावंत यांनी तिथल्या स्थानिक ग्रामपंचायत किंवा अन्य कोणत्याही निवडणुका असतील तेथे वेळोवेळी मोठी ताकद लावली होती. त्याच्यामुळे कदाचित आता येणारी जिल्हा परिषद निवडणूक आहे तिकडे सुद्धा भाजपच्या वतीने गोट्या सावंत हे हरकुळ बुद्रुक मतदारसंघातून निवडणूक लढवतील अशी एक शक्यता वर्तवण्यात येत आहे. साहजिक दुसऱ्या बाजूला उभाटा शिवसेनेकडून जर सतीश सावंत सुद्धा रिंगणात उतरले तर सतीश सावंत विरुद्ध गोट्या सावंत ही हाय व्होल्टेज लढत सिंधुदुर्गवासियांना अनुभवायला मिळणार आहे, बघायला मिळणार आहे. निश्चितच ही हाय व्होल्टेज लढल बघायला मिळू शकते. उद्याचा एक दिवस आहे उमेदवारी अर्ज भरण्यासाठी. पण आता या मतदारसंघातले नेमके प्रामुख्याने प्रश्न देखील आहे ते जनतेला आपल्याला विकासाचे मुद्दे असतील किंवा काही जनतेच्या अपेक्षा असतील उमेदवारांकडून, त्या नेमक्या काय असतील, काय सध्याची परिस्थिती? समस्या म्हणाल तर भरपूर मोठ्या आहेत. मात्र एका समस्येविषयी बोलावंच लागेल, ती म्हणजे रोजगाराची समस्या. कणकवली हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक मध्यवर्ती शहर आहे. मुख्य म्हणजे या शहरामध्ये एक मोठी बाजारपेठ आहे. असं असताना सुद्धा ह्या कणकवली शहरामध्ये किंवा या कणकवली तालुक्यामध्ये रोजगारविषयक अशी कोणतीही भरीव कामगिरी अद्यापर्यंत झाली आहे असं अद्यापही दिसत नाही आहे. खूप वर्षापूर्वी सध्याचे भाजप नेते खासदार नारायण राणे यांनी या कणकवली तालुक्यामध्ये कासर्डे नावाच्या ठिकाणी MIDC आणण्याचा एक प्रयत्न केला होता. त्यावेळी तिथल्या स्थानिक ग्रामस्थांनी वगैरे त्याला विरोध केला होता, मग तो प्रकल्प बारगळला होता. मात्र असे काही गोष्टी सोडल्या. इथे महाविद्यालयीन युवक अगदी ग्रॅज्युएशनपर्यंत किंवा पोस्ट ग्रॅज्युएशनपर्यंत शिक्षण घेत आहेत, पण त्यानंतर ते पुढच्या म्हणजे उद्योगधंद्यांसाठी किंवा नोकरीच्या अनुषंगाने मुंबई गाठत आहेत. तर सर्वाधिक ही मोठी समस्या आहे. दुसऱ्या बाजूला अनेक ठिकाणी रस्त्यांचीही समस्या आहेत. आपण जे आता कणकवली शहरामध्ये बघतो इथलं फ्लायओव्हर ब्रिज आहे, भले ते ब्रिज पूर्णत्वास झालं, त्याच्यावरती वाहतूक सुरू जाऊन बरीच वर्ष झाली आहेत, पण असं असलं तरीसुद्धा त्या ब्रिजच्या वरतीसुद्धा आणि ब्रिजच्या खालीसुद्धा बऱ्याच समस्या आहेत. सातत्याने त्या ब्रिजला वरती तडे जात आहेत, त्याच्यामुळे त्या ब्रिजचे अनेक लेन बंद असतात.
दुसऱ्या बाजूला त्या ब्रिजचा खालचा भाग आहे जो कायमच वाहनांनी व्यापलेला असतो. अशा अनेक समस्या आहेत. आजही या कणकवली शहरामध्ये स्वतंत्र पार्किंगची व्यवस्था नाही आहे. ह्या कणकवली शहराच्या समस्या आहेत. मग तशाच ग्रामीण भागातील अनेक समस्या आहेत. भलेही म्हणजे आता वर्षानुवर्ष ह्या कणकवली तालुक्यामध्ये विकास कामं होत असतात असं सांगितलं जातं आहे. मात्र आजही तालुक्यातले अनेक रस्ते आहेत ज्यांची अवस्था दयनीय आहेत. अशा अनेक समस्या आहेत आणि या समस्या आहेत ज्या येणाऱ्या काळामध्ये सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या माध्यमातून सोडविल्या जाव्यात अशी अपेक्षा ग्रामस्थ नागरिक करीत आहेत. निश्चितच स्वप्नील, आपण खूप विश्लेषण एक छान केलेलं आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यात या जिल्हा परिषदेसाठी. मी कोकणसाद लाईव्हच्या माध्यमातून आपल्या दर्शकांना सांगेन की ह्या कणकवली जिल्हा परिषदेमध्ये 8 आणि 16 पंचायत समिती ही सदस्य आहेत आणि यापैकी नेमके कोण उमेदवार असणार हे आता उद्या जाहीर होईल. पण एकंदरीत या उमेदवारांकडून नागरिकांच्या अपेक्षा आहेत. काय त्या अपेक्षा आता येणारे सदस्य आहेत ते पार पडतील काय किंवा ते त्यांना सोडवू शकतील का हे देखील पाहावं लागणार आहे. पण हाय व्होल्टेज ड्रामा तसं आमचे स्वप्नील वरवडकर यांनी सांगितलं आहे की नाटळ आणि हरकुळ बुद्रुकमध्ये आहे. कारण सतीश सावंत हे जर संदेश सावंत यांच्या विरोधात उभे राहिले तर हाय व्होल्टेज ड्रामा हा कणकवली तालुक्यातील कुठल्या तरी या नाटळ किंवा हरकुळ मतदारसंघामध्ये बघितला जाऊ शकतो आणि आपल्याला दिसून येऊ शकतो. त्यामुळे आपण संपूर्ण या घडामोडींकडे लक्ष ठेवणार आहोत. आपण पहा कोकणसाद लाईव्ह. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकणसाद देव, कणकवली. सावंतवाडी तालुक्यात जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकासाठी अर्ज दाखल करण्यास सुरुवात झाली आहे. उद्या शेवटचा दिवस असल्यानं लढतीचं चित्र उद्या स्पष्ट होताना दिसेल. पाहूयात. बहुप्रतीक्षित असलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका रंगात आलेल्या आहेत आणि सावंतवाडीतल्या जिल्हा परिषद किंवा पंचायत समितीचा जर विचार केला तर सावंतवाडीमध्ये 9 जिल्हा परिषद मतदारसंघ आहेत आणि 18 पंचायत समिती मतदारसंघ आपल्याला पाहायला मिळतात. उद्या शेवटचा दिवस आहे उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आणि आज जर पाहिलं तर जवळपास 5 उमेदवारीचे अर्ज आहेत ते जिल्हा परिषदेसाठी दाखल झाले, तर 8 उमेदवारी अर्ज जे आहेत ते पंचायत समितीसाठी दाखल झालेत. 2 जादा अर्ज एका उमेदवाराकडनं देण्यात आले. त्याच्यामुळे आजच्या दिवशी म्हणजे अगदी शेवटचा दिवस उद्या असताना सुद्धा जवळपास 15 उमेदवारी अर्ज जे आहेत ते सावंतवाडी तालुक्यामध्ये झालेले पाहायला मिळतात जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी. दुसरीकडे बघितलं तर जवळपास 93 उमेदवारी अर्ज जे आहेत ते इच्छुकांकडनं घेऊन जाण्यात आलेले आहेत जिल्हा परिषदसाठी. तर पंचायत समितीसाठी जवळपास 152 उमेदवारी अर्ज जे आहेत ते इच्छुक उमेदवारांकडनं नेण्यात आलेले आहे. उद्याचा हा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे उद्याच्या दिवसात सगळं जे चित्र आहे ते खरं तर स्पष्ट होताना दिसणार आहे. इच्छुक किती जण उमेदवारी अर्ज भरतात, कुठल्या मतदारसंघातनं भरतात हे खरं तर चित्र उद्या स्पष्ट होईल. आजचा जर विचार केला तर आज जिल्हा परिषदचं बघता कोलगाव जिल्हा परिषद मतदारसंघातनं भाजपचे जे जिल्हा सरचिटणीस आहेत, जिल्हा बँकेचे संचालक असणारे महेश सारंग यांनी उमेदवारी अर्ज जो दाखल केलाय भाजपकडनं अधिकृत हा उमेदवारी अर्ज दाखल केल्याची माहिती मिळते. हेच असताना कोलगावातनं नुकतेच ज्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता आणि माजी तिथले जिल्हा परिषदचे जे सदस्य आहेत ते मायकल डिसोजा यांनी सुद्धा अर्ज दाखल केल्याचं समजतंय. त्याच्यामुळे हा एक मोठा आजचा दिवसातली एक घडामोड याकडे बघता येईल. तर दुसरीकडे बघता माझगाव जिल्हा परिषद मतदारसंघातनं भाजपचे युवा नेते विक्रांत सावंत यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. विक्रांत सावंत यांना मोठा वारसा लाभलेला पाहायला मिळतोय. माजी आरोग्य मंत्री जे स्वर्गीय भाईसाहेब सावंत असतील किंवा जिल्हा परिषदचे माजी सभापती विकास सावंत यांचा वारसा त्यांना आहे आणि माझगाव यांचं होमपिच मानलं जातं विक्रांत सावंत आणि सावंत कुटुंबियांचं. त्याच ठिकाणावरनं ते लढत देत आहेत. उमेदवारी अर्ज त्यांनी आज दाखल केलेला आहे. त्यांच्यासोबत माजी जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष आणि तिथल्या विद्यमान ज्या सदस्य होत्या त्या रेश्मा सावंत सुद्धा त्यांच्यासोबत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाल्या. त्याचबरोबर माडखोल जिल्हा परिषद मतदारसंघातनं सुप्रिया मडगावकर आणि मळेवाड जिल्हा परिषद मतदारसंघातनं प्रियांका नारोजी यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेले बघायला मिळतात. सध्या जिल्हा परिषद मतदारसंघाचा विचार केला तर या चर्चेचे मतदारसंघ हे कोलगाव असेल, त्यानंतर माझगाव असेल आणि तळवडे हा खूप मोठा चर्चेचा मतदारसंघ ठरतोय. शिवसेनेच्या वाट्याला तालुक्यातले 3 मतदारसंघ जाण्याची शक्यता आहे आणि तळवडेचा जर विचार केला तर तळवडेवर भाजपनं दावा केल्याची माहिती सूत्रांकडनं मिळते. खरं तर तिथनं इच्छुक अनेक उमेदवार होते, निष्ठावंत कार्यकर्ते होते, मात्र भाजपकडनं निष्ठावंतांना डावलून तिथे आयात उमेदवार देण्याची वेळ भाजपवर आल्याचं बोललं जात आहे. भाजपचे जे संदीप गावडे आहेत जे आंबोली मतदारसंघात
मतदारसंघातनं प्रयत्नशील होते. विलवडा पंचायत समितीचे ते विद्यमान सदस्य होते आणि तिथे त्यांनी प्रयत्न केला होता. मात्र महिला आरक्षण पडल्यामुळं त्यांचा तिथनं पत्ता कट झाला. त्यांना तळवडे मतदारसंघातनं उमेदवारी देण्याची शक्यता आहे. भाजपकडनं तशा पद्धतीची फिल्डिंग सुद्धा लागलेली पाहायला मिळते. त्यामुळे निश्चितच बंडखोरी होण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि या स्थानिक उमेदवाराला डावलल्याचा फटका भाजपला किंवा महायुतीला पर्यायानं कशा पद्धतीने बसतो हे पाहणं उत्सुकाचं ठरणार आहे. कारण शिवसेनेचे उमेदवार सुद्धा तिथनं इच्छुक असल्याचं समजतंय. त्याचबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरेंची जी शिवसेना आहे त्या शिवसेनेचे जे विधानसभा प्रमुख आहेत रुपेश राऊत ते सुद्धा त्याच मतदारसंघातनं इच्छुक आहेत. त्यामुळे त्या मतदारसंघात होणारी लढत ही खूप निर्णायक आणि वेगळी पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर कोलगाव मतदारसंघामध्ये महेश सारंग आणि मायकल डिसोजा यांच्यात लढत होणार आहे. ती एक चुरशीची लढत होणार आहे. अशा सगळ्याच मतदारसंघांचा जर विचार केला तर ह्या गोष्टी आपल्याला होताना दिसणार आहे. पंचायत समितीबाबत जर बोलायचं झालं तर आज कलंबीस मतदारसंघातनं चंद्रकांत राणे, प्रशांत देसाई यांचे अर्ज आलेले आहेत. नावेलीतनं मोहन पालेकर, रमेश निरगुण यांनी अर्ज दाखल केलेत. आंबोलीतनं अच्युत गावडे, मायकल डिसोजांचे अर्ज आलेत. कोलगावातनं गौरी धुरी, माझगावातनं संजय कानसे यांनी आपले जे उमेदवारी अर्ज आहेत ते दाखल केलेत. अशा पद्धतीनं पंचायत समितीसाठी 8 जणांचे उमेदवारी अर्ज जे आहेत ते दाखल झालेले आहेत. इतरही जे मतदारसंघ आहेत पंचायत समितीचे जवळपास 18 मतदारसंघ या ठिकाणी आहेत आणि आरक्षण सभापती पदासाठी जे पडलेलं आहे ते पण आपण मागच्या वेळी पाहिलेलंच आहे. त्यामुळे निश्चितपणे महायुती जरी झाली असली तरी बंडखोरीचा फटका बसण्याची शक्यता आहे किंवा ही बंडखोरी शमवण्याचं मोठं आव्हान जे आहे ते नेते मंडळींच्या समोर असणार आहे आणि ह्या बंडोबांना थंड करण्याचं एक त्यांच्या समोर एक मोठं आव्हान असेल आणि ते कशा पद्धतीनं नेते मंडळी करतात हे पाहावं लागणार आहे. एकंदरीतच बघता उद्याच्या दिवसात उर्वरित चित्र जे आहे ते स्पष्ट होणार आहे. जवळपास 93 अर्ज जिल्हा परिषदसाठी आणि 152 अर्ज पंचायत समितीसाठी नेल्यानंतर उद्या प्रत्यक्षात जिल्हा परिषदच्या ह्या 9 मतदारसंघासाठी आणि पंचायत समितीच्या 18 मतदारसंघासाठी किती अर्ज दाखल होतात हे पाहणं उत्सुकाचं ठरेल. त्याचबरोबर जर आजच्या शेवटच्या दिवसा उद्याचा असताना सुद्धा काही मतदारसंघातनं अर्ज न आल्यामुळे म्हणजे विरोधी गटातनं किंवा महायुतीतनं त्यामुळे काही ठिकाणी बिनविरोध सुद्धा निवडणूक होते की काय अशा पद्धतीची परिस्थिती असल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळे जे महानगरपालिकांमध्ये मुंबई, ठाण्यामध्ये घडलं, पुण्यामध्ये घडलं तेच आता आपल्या जिल्ह्यामध्ये सावंतवाडी मतदारसंघामध्ये किंवा जिल्हा परिषद आणि पंचायत समिती मतदारसंघात घडताना दिसण्याची शक्यता ही नाकारता येत नाहीये. जिल्हा परिषद निवडणुकीत माझगाव मतदारसंघातून तरुण तडफदार युवा नेतृत्व शिक्षण प्रसारक मंडळ सावंतवाडीचे अध्यक्ष विक्रांत सावंत यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. भारतीय जनता पार्टीकडून त्यांनी आपली उमेदवारी दाखल केली आहे. माजी जिल्हा परिषद अध्यक्षा रेश्मा सावंत यांच्यासह प्रमुख पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत त्यांनी आपला उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे दाखल केला. यावेळी विक्रांत सावंत यांच्या समर्थकांनी मोठी गर्दी केली होती. दोडामार्ग, वेंगुर्ला आणि सावंतवाडी या तिन्ही तालुक्यात शिक्षण, आरोग्य, कला आणि क्रीडा क्षेत्रात विक्रांत सावंत यांनी सातत्याने भरीव कार्य केले आहे. त्यांची कार्यपद्धती, जनतेशी असलेला थेट संवाद आणि विकासाची दृष्टी यामुळे ते अल्पावधीतच लोकप्रिय झाले. भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण व पालकमंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीत त्यांनी केलेल्या पक्षप्रवेशानंतर भाजप आणि महायुतीची ताकद यांच्या पाठीशी उभी राहिली असून त्यांचे पारडे जड मानलं जात आहे. सावंत यांच्या उमेदवारीमुळे माझगाव जिल्हा परिषद मतदारसंघात आता निवडणुकीची चुरस वाढली आहे. प्रगतशील आणि सर्वसमावेशक विकासाचा चेहरा म्हणून मतदारांचा कल त्यांच्याकडे झुकताना दिसत असून ही निवडणूक मतदारसंघाच्या भविष्यासाठी निर्णायक ठरणार आहे. माजी आरोग्यमंत्री स्वर्गीय भाईसाहेब सावंत व जिल्हा परिषद माजी आरोग्य सभापती स्वर्गीय विकास सावंत यांचा वारसा पुढे घेऊन जाण्याचं काम विक्रांत सावंत करत आहेत. आता स्वतःच्या होमपेजवर त्यांना लढण्याची संधी मिळाली असून माझगाव जिल्हा परिषद मतदारसंघातील माझगाव, सोनुर्ली, वेत्ते, चराटे, उटवणे, सरमळे ग्रामस्थ आपल्याला आशीर्वाद देतील असा विश्वास विक्रांत सावंत यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्षा रेश्मा सावंत, माजी सरपंच आबा सावंत, माजी सरपंच उमेश गावकर, माजी सरपंच उत्कर्ष गावकर, संजू कानसे, ॲडव्होकेट सचिन गावडे, RK सावंत, बाळू निचम, प्राध्यापक बाळासाहेब नंदीहळ्ळी, प्रतीक सावंत, अखिलेश कानसे, प्राध्यापक केदार म्हस्कर, शुभम रेडकर, अमय पै, सचिन बिर्जे, सुरेश सावंत, विशाल लाड, संजय गावडे आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कणकवलीत भाजपचा AB फॉर्म नेमका कोणाला मिळणार यावरून इच्छुक उमेदवारांची धाकधूक वाढलेली पाहायला मिळते. पाहूयात. आज
भाजप आणि शिवसेना महायुतीचे उमेदवारी अर्ज सादर होणार आहेत. तशाच बघितलं तर महाविकास आघाडीकडून देखील उमेदवारी अर्ज सादर होणार आहे जिल्हा परिषद पंचायत समिती. पण नेमका भाजपचा AB फॉर्म कोणाला मिळतो हे देखील पाहावं लागणार आहे. कारण आजची जी परिस्थिती पाहिली तर कणकवली मतदारसंघामध्ये आणि देवगड आहे, त्यानंतर मग वैभववाडी आहे, या संपूर्ण जे 3 म्हणजे कणकवली विधानसभेचा जर आढावा घेतला तर नेमका भाजपचा AB फॉर्म कोणाला मिळणार. कारण प्रत्येक जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी 3-3, 4-4, 5-5 उमेदवार इच्छुक आहेत. त्यामुळे नेमका भाजपचा AB फॉर्म कोणाला मिळतो हे देखील पाहावं लागणार आहे. प्रत्येकजण यांनी गेली 5 वर्ष आपल्या मतदारसंघात आपली पकड मजबूत केलेली आहे. त्यामुळे प्रत्येकजण आपल्याला उमेदवारी मिळावी यासाठी धावपळ करत आहे, कागदपत्रांची जमाव देखील करत आहे. आपण तहसीलदार कार्यालयामध्ये गेली 7 ते 8 दिवस उमेदवारी अर्ज घेत आहे, त्यानंतर मग कागदपत्र जोडत आहेत, त्यानंतर त्यांना दाखले देखील जमा करत आहेत आणि प्रतिज्ञापत्र देखील केलेली आहेत. आज आणि उद्या 2च दिवस म्हणजे काही 2 दिवस शिल्लक राहिलेले आहेत आणि आज बरेच अर्ज दाखल होतील अशी शक्यता आहे. आणि या कणकवलीमध्ये जर जास्तीत जास्त प्रमाणात अर्ज आज आले तर मोठी गर्दी देखील या तहसील कार्यालयाच्या आवारात होऊ शकते. कारण बरेच इच्छुक जे आहेत ते पंचायत समिती असतील आणि जिल्हा परिषद उमेदवार हे येतील आणि उमेदवारी अर्ज सादर करतील. त्यामुळे निवडणूक आयोग देखील सज्ज आहे. पण जर 118 फॉर्म कालपर्यंत हे विक्री झालेले होते आणि आज हे सादर होतील. त्यामुळे इच्छुकांची मोठी गर्दी आहे. नेमका भाजपचा AB फॉर्म कोणाला मिळतो हे देखील पाहावं लागणार आहे. महाविकास आघाडीतले काही जे घटक पक्ष आहेत म्हणजे राष्ट्रवादीकडून देखील आज उमेदवार शरद पवार यांच्याकडून देखील उमेदवारी अर्ज आज भरले जातील, काँग्रेसकडून भरले जातील. त्यानंतर बघितलं तर शिवसेना शिंदे गटाकडून, ठाकरे सेनेकडून हे उमेदवारी अर्ज भरले जातील. पण आज महायुतीकडून कणकवली विधानसभेत नेमका AB फॉर्म भाजपचा कोणाला मिळणार हे देखील आता पाहावं लागणार आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली. सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालय कृती समिती सावंतवाडीच्या माध्यमातून नगराध्यक्षा युवराजनी श्रद्धाराजे भोसले यांची भेट घेत सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयासंदर्भातील समितीचा अहवाल शासनाने स्वीकारून तातडीने कार्यवाही करण्याची तसंच मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल संदर्भात भूसंपादन प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी ठराव घेण्याची मागणी केली. याला नगराध्यक्षा युवराजने श्रद्धाराजेंनी सकारात्मक प्रतिसाद दिला. तर त्या मिटिंगमध्ये बरेच लोक होते. त्या मिटिंगमध्ये सुद्धा आम्ही केलेला आहे कमिशन की त्याच्या विरुद्ध राजकारणामध्ये आवश्यक जे काही किंवा सर्वांनी सुद्धा त्याच्यामध्ये नंतर करून सांगितलेलं आहे की आज चुकीचा मेसेज बंदूपर्यंत पोचू नको आणि त्याचा बातम्या आणि आमच्या सत्य तर कृपया ह्या गोष्टी म्हणजे ह्या गोष्टीमध्ये आपण केला. आणि आता सध्या तत्काली आहे की बेंगलूरपासून बेंगलूरपर्यंत तुमच्या हातामध्ये आहे. तसं ती सध्या तत्काली आहे की बेंगलूरपासून बेंगलूरपर्यंत तुमच्या हातामध्ये आहे. यामध्ये आता कोणत्याही प्रकारच्या अडचणी उद्भवू नये या त्या प्रशासनाच्या पद्धतीचे आव्हान कधी असे बांधले नाही की प्रशासन दबावाखाली असल्यामुळे कदाचित त्यांच्याकडे अहवाल पण शासनाला जर चुकीचे जाते असतील तर ते चुकीचे गेले असतील जर अहवाल प्रशासनाकडे दबावाखाली तर ते मग का चुकीचे गेले त्याचं सुद्धा थोडंसं अवलंबून माहिती आहे. क्वालिटी आहे तर या टेस्टी कोणा केलेल्या आम्हाला ह्या सगळ्या विनंती करते की कोणतीही अडचण आता येऊ नये आणि मग सगळ्या जनतेची विषय आहे नोटिफिकेशन काय लागलेले सहकारी हे तुम्ही घ्या आपलं सहकार्य आणि शासनाकडून केल्यानं इतकं लवकर होता होईल प्रशासनाने अहवाल सुद्धा असेल तर योग्य चुकीचा केला असेल आम्ही त्यामध्ये सजेशन करू शकतो कशा पद्धतीने अहवाल करणं गरजेचं आहे पण त्याला काही आयडिया जाऊ शकतो. कणकवलीत जिल्हा परिषद मतदारसंघासाठी उद्धव ठाकरे सेनेकडून पहिला उमेदवारी अर्ज दाखल झाला आहे. पाहूयात. कणकवली विधानसभा संघातील कलमट पंचायत समितीसाठी पहिला फॉर्म आहे तो शिवसेनेच्या वतीने सादर करण्यात आहे. पंचायत समिती आणि जिल्हा परिषद एकंदरीत ही निवडणूक होत आहे आणि जिल्हा परिषदेसाठी पहिला फॉर्म सादर केला आहे तो वैद्यिक गुडेकर यांनी सादर केला आहे. काही जे त्यांचे कार्यकर्ते देखील आपल्यासोबत आहेत. मॅडम, पहिला फॉर्म शिवसेनेच्या वतीने सादर केला आहे, काय सांगा? गुडेकर मॅडमांनी पहिला फॉर्म जिल्हा परिषदेसाठी भरलेला आहे आणि कलमटमध्ये आमचं भरपूर म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं पहिल्यापासून बालेकिल्ला असल्यामुळं त्यांची सीट नक्की 100% निवडून येणार ही आम्हाला खात्री आहे. म्हणून आम्ही पहिला
प्रथमच आम्ही पहिला स्टार्टिंगला भरलेला आहे फॉर्म, श्री गणेशा केलेला आहे फॉर्म भरून. निश्चितच काय सांगाल, तुम्ही जुने शिवसैनिक आहात. गेले शिवसेनेच्या स्थापनेपासूनच आमचा कलमट आणि हा बालेकिल्ला राहिलेला आहे. जी उपरकर असतील किंवा इतर जे असतील आमचा शिवसेनेचाच उमेदवार पूर्वीपासून निवडून येत होता. आता बरेच 7 वर्षापासून इलेक्शन बंद होतं. आता तरीसुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे वैद्य विलास गोडेकर यांचा आम्ही फॉर्म भरलेला आहे आणि श्री गणेशा केलेला आहे. निश्चितच जुने शिवसैनिक आहात तुम्ही. पहिला फॉर्म आता शिवसेनेचा कलमटमधून जिल्हा परिषदेसाठी दाखल झाला आहे. एकंदरीत काय वातावरण आहे? सर्वप्रथम जिल्हा परिषद मतदारसंघातून पहिला फॉर्म भरला याचा आम्हाला पुष्कळ आनंद आहे आणि त्यात करून कलमट गावातूनच आम्ही हा फॉर्म भरलेला आहे आणि कलमटचे वैद्य गुडेकर यांचा फॉर्म भरला आहे. इथे सर्व आमचे जुने शिवसैनिक आहेत आणि पहिल्यापासून आम्ही शिवसैनिकच असल्यामुळे आम्हाला त्यात असं नवीन असं काय वाटलं नाही, पण आम्ही जास्तीत जास्त मतांनी विजयी होऊ याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. बरेच शिवसैनिक जे ठाकरे सेनेचे आहेत. तुम्ही देखील जुने शिवसैनिक आहात. पहिला फॉर्म जिल्हा परिषदमध्ये हा सादर केला. सर्वप्रथम विकासाच्या माध्यमातून सुरुवात ही शिवसेनेनेच केली आणि त्या माध्यमातून लोक शिवसेनेकडे ओढली गेलेली असल्यामुळे शिवसेनाचं मतदारसंघात मोठ्या प्रमाणात बहुमताने जनमत असल्यामुळे त्याचा निर्णय इलेक्शनातून आम्हाला नेहमी मिळत आला. त्याप्रमाणे ह्याही वेळी मिळेल असं आम्हाला खात्री. निश्चितच यावेळेला आपल्याला विजय मिळेल असं खात्री आहे. पण कणकवली विधानसभा मतदारसंघ जिल्हा परिषदेसाठी पहिला फॉर्म हा उद्धव ठाकरे सेनेने भरलेला आपल्याला दिसत आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली. वैभववाडी तालुक्यातील भुईबावडा परिसरात पिसाळलेल्या कुत्र्यानं 5 जणांवरती हल्ला केलाय. या घटनेनंतर परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. जखमी झालेल्या 5ही जणांना वैभववाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारांसाठी दाखल करण्यात आलंय. भुईबावडा बाजारपेठेत पिसाळलेल्या कुत्र्यानं अचानक हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या हल्ल्यात जयवंती दत्ताराम पांचाळ, राजेंद्र रमेश पाथरे, संतोष बाबू शेळके, रघुनाथ भिकाजी मोहिते, परशुराम राठोड हे 5 जण जखमी झाले आहेत. सोमवारी रात्रीपासून या कुत्र्यानं नागरिकांना लक्ष्य केलंय. सोमवारी रात्री झोपडीत झोपलेल्या परप्रांतीय कामगार परशुराम राठोड याच्या कानाचा चावा घेतला. त्यानंतर मंगळवारी सकाळी बाजारपेठेसह परिसरात असलेल्या नागरिकांवर कुत्र्याने हल्ला केला. त्यात 4 जण जखमी झाले. सर्व जखमींना ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. कुत्र्याचा हल्ला थांबवण्यासाठी नागरिकांनी प्रयत्न केले, मात्र कुत्रा अधिक आक्रमक झाल्यानं अखेर नागरिकांनी सुरक्षिततेच्या दृष्टीनं त्या कुत्र्याला ठार मारलं. या घटनेनंतर ग्रामस्थांनी प्रशासनाकडे भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलं आहे. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. कणकवलीतील हाय व्होल्टेज लढतीची जिल्हावासियांना उत्सुकता. भुईबावडा इथं पिसाळलेल्या कुत्र्याकडून 5 जणांवर हल्ला आणि मल्टी स्पेशालिटीसाठी कृती समितीनं घेतली नगराध्यक्षांची भेट. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. धन्यवाद.